एक चुकीचा दिशेने प्रवास आणि मृत्यू. ही कथा अशीच काहीतरी आहे. पण ही कथा ऐकण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होते तुम्ही मला इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. रोहिणी नुकताच तिने तिचे शिक्षण पूर्ण केले होते आणि ती आपल्या गावाला जात होती. मुंबईवरनं तिला फार वेळ लागणार होता. हळूहळू करून तिने कसा तरी तिचा प्रवास ठेवला आणि बघता बघता तिला हायवे लागला. हायवे हा तसा मोठाच होता, पण यावेळेला एक विशिष्ट म्हणजे आजूबाजूला गाड्या नव्हत्या. असे वाटत होते की ती एकटीच जात आहे. हायवे संपला आणि कच्चा रस्ता चालू झाला. मुळात ती पहिल्यांदाच गाडी घेऊन चालली होती. तिचे घरचे देखील गावीच होते. घरच्यांना फोन लावला पण पत्ता काही सापडत नव्हता आणि नंतर तिला आठवले की किमान अजून अर्धा तास लागेल तिचं गाव यायला. तिने आपली गाडी वळवली आणि एका कच्च्या रस्त्यावर घेतली. बघता बघता तिकडचे ते झाडं हे अधिकच बिकट होऊ लागले होते. तिला खरं सांगायचं तर भीती वाटू लागली होती आणि हळूहळू करून तिथे 2 रस्ते आले. तिला काहीच समजत नव्हतं आणि शेवटी तिने अंदाजेने एका रस्त्याकडे तिची गाडी वळवली. साधारण 10-15 मिनिटं झाली असतील आणि अचानक तिची गाडी बंद पडली. तिला भीती वाटली. या जंगलामध्ये आता तिला कोण वाचवणार? कोण गाडी ही चालू करून देणार? फोन लावायचा प्रयत्न करत होते पण सिग्नल नव्हता. शेवटी ती गाडीतून उतरली आणि आजूबाजूनी बघायला लागली की काही भेटतंय की नाही. आणि तिकडेच तिला छोटासा का होईना पण डांबरी रस्ता लागायला चालू झाला होता. तिच्या मनात एक वेगळीच आशा निर्माण झाली. ती जशी त्या डांबरी रस्त्यावर आली तसं तिने पाहिले की किमान तिच्यापासून 1 मिनिटाच्या लांबीवर एक बाई होती, जिने एक लाल साडी घातली होती. तिचा तो पदर हा जमिनीपर्यंत आला होता आणि ती रोहिणीकडे तशीच क्रूर नजरेने पाहत होती. रोहिणी तिच्याकडे तशीच पाहत होती, पण नंतर तिने दुर्लक्ष केले. मनात एक आशा आली की या जंगलामध्ये कोणीतरी भेटले. ती हळूहळू करून तिच्या जवळ जाऊ लागली, पण हळूहळू करून ती बाई हे इंच आणि इंच ही मोठी होऊ लागली आकाराने आणि बघता बघता तिचे ते दोन्ही दात हे बाहेर येऊ लागले आणि तिने तोच हात हा रोहिणीकडे गेला. रोहिणी त्या क्षणी जोरात किंचाळली. तिला कुठे जायचं हे कळत नव्हते. पुन्हा एकदा मोबाईल काढला पण मोबाईलला सिग्नल नव्हता. ती त्या क्षणी जंगलामध्ये धावत गेली. तिला माहित होते की तिने काय पाहिले होते. आजूबाजूला काहीच दिसत नव्हते, पण नंतरच थोडे थोडे करून वस्ती दिसू लागले होते. त्यातच एक घर हे भले मोठे चमकत होते. तिने तिथे जाण्याचा निर्णय घेतला. तिने ते दार ठोठवले आणि क्षणभरातच ते दार उघडण्यात आले. तिच्या समोर उभी होती किमान एक 80 वर्षाची म्हातारी. ती तशीच वाकलेल्या अवस्थेत बोलली, कशाला आली आहेस इथे? काय पाहिजे तुला? आणि रोहिणीने झालेला सगळा प्रकार सांगितला. जणू त्या म्हातारीने तिला प्रेमाने घराच्या आतमध्ये घेतले आणि घराच्या आतमध्ये घेताच ती बोलली, घाबरू नको, इथे असलं होतच असतं. इथे ती सगळ्यांना मारून टाकते. रोहिणी खूप घाबरली होती. रोहिणीला काहीच समजत नव्हते, पण त्या क्षणी ती म्हातारी बोलली की मी तुला काहीतरी खायला आणते. त्या म्हातारीने आतमध्ये जाऊन खायला आणले. रोहिणी आणि ती म्हातारी जेवायला लागली, पण रोहिणीने असे पाहिले की ती म्हातारी ही जरा जास्तच जेवत होती. किमान 1-2 पैलवान हे खातील असे जेवत होती. क्षणभरातच तिने तिचे जेवण संपवले आणि बघता बघता आतमधून ती पुन्हा एकदा काहीतरी आणू लागली. ते देखील खाऊ लागली. रोहिणीला संशय आलाच. ती तशीच आतमध्ये गेली आणि तिने पाहिले की आतमध्ये जणू एक मानवी शरीर. तिचे ते लचके तोडून ती तशीच खात होती. रोहिणी जोरात किंचाळली. त्याच अवस्थेत त्या म्हातारीने मागे पाहिले आणि ती बोलली, तू नाही वाचणार.
तू इथे आलीये, तू नाही वाचणार. एक हास्य देत ती रोहिणीचा हळूहळू करून पाठला करू लागली. रोहिणी त्या क्षणी त्या झोपडीच्या बाहेर आली, पण त्या घराच्या बाहेर येताच तिने पाहिले की मगाशीच ती बाई ही तिला तशीच पाहत होती. ती हळूहळू करून रोहिणीच्या मागे येऊ लागली होती. ती तशीच रडत रडत ही धावू लागली, पण अचानकपणे आजूबाजूच्या सगळ्या वस्तीतले हे म्हातारे तरणे पोरं हे घराच्या बाहेर येऊ लागले. रोहिणीला तसेच पाहू लागले, पण रोहिणीने एक मात्र पाहिले. सगळे पांढरे पडले होते आणि जणू सगळे खूप वर्षांनी उपाशी होते. ते सगळे रोहिणीला पाहून हसू लागले. रोहिणीचा आता पाठला करू लागले. रोहिणी ही जोरात किंचाळली आणि धावू लागली. किमान रोहिणीच्या मागे 100-150 लोक आता धावू लागले होते. रोहिणी पुढेच होती आणि रोहिणीने त्या क्षणी जोरजोरात बोलू लागली, मला वाचवा, कोणी आहे का इकडे? रोहिणीला कसलाच आता विचार पडत नव्हता. त्यात ती मागची ती हाडळ आणि म्हातारी यांनी आपले हात मोठे करायला चालू केले होते. त्यांनी आपल्या एक नखांनी रोहिणीच्या मानेवर वार केला. रोहिणीच्या मानेवरनं रक्त येऊ लागले होते. पण आता रोहिणीला तोच मगाचा डांबरी रस्ता दिसू लागला होता. रोहिणी तशीच त्या रस्त्याजवळ धावू लागली. ते मागचे सगळे भूत रोहिणीच्या मागे तसेच धावत होते. पण क्षणभरातच रोहिणी ही रस्त्याच्या अलीकडे गेली, पण ते भूत मात्र तिच्याजवळ येत नव्हते. हा काय प्रकारे तिला समजत नव्हता. क्षणभरातच अलीकडे हे मोठे झाडं येऊ लागले. ती पुन्हा एकदा त्या रस्त्याच्या अलीकडे आली आणि ते भूत हे सगळे रोहिणीचा पाठला करू लागले. तिला काय होत आहे ते समजत नव्हते. हळूहळू करून सगळे रोहिणीच्या जवळ येऊ लागले आणि रोहिणी पुन्हा एकदा रस्त्याच्या अलीकडे गेली, जणू त्या गावाच्याच पलीकडे गेली. ते सगळे भूत तिला तसेच पाहत होते. काही जणांनी रस्त्याच्या अलीकडे येण्याचा प्रयत्न केला, पण आता ते निष्फळ ठरणार होते. रोहिणी तशीच रडत होती. रोहिणी पळू लागली आणि बघता बघता तिला दिसले की तिकडेच एक मारुतीरायाचे मंदिर होते. रोहिणीला फार आनंद झाला. ती त्या क्षणी त्या मंदिराजवळ गेली. जणू हनुमानाला मिठी मारल्यासारखंच ती त्याच्या जवळ गेली आणि त्याच्या चरणी ही ती बसली आणि जोरजोराने रडू लागली. रस्त्याच्या अलीकडेच रडण्याचा, ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येत होता. जणू त्या सगळ्या भूतांना माहीत होते की ते काय आहे. त्यांना माहीत होते की कितीही भूत आले, कितीही ताकद लावली, तरी ते मारुतीरायाच्या भक्ताला हे काही करू शकणार नव्हते. रोहिणी तशीच मारुतीरायाच्या चरणी ही झोपी गेली. तो किंचाळण्याचा, रडण्याचा आवाज हळूहळू करून शांत होऊ लागला. दुसरा दिवस आला. ए पोरी, उठ आणि इथे का झोपलीस? इथे कशी आलीस तू? तिकडच्याच एका भटजीने रोहिणीला उठवले आणि रोहिणीने झालेला त्याला सगळा प्रकार सांगितला. आणि तो भटजी बोलला, हो, हे खरं आहे. तू इथे कशी काय आलीस? पण रोहिणीने सांगितले की माझा रस्ता चुकला, मी तिकडे गेली आणि हे सगळे मला भेटले. त्यात तो भटजी सांगू लागला, किमान काही वर्ष अगोदर, किमान 20 वर्ष अगोदरपणा इकडे एक लहानशी वस्ती होती. 100-150 लोक इथे राहत होते आणि इथूनच एक हायवे जाणार अशी अफवा पसरली. या लोकांना कळाले की यांचे रोजगार जाईल, घरं जातील, म्हणून यांनी सगळ्यांनी मिळून विरोध करण्याचा निर्णय घेतला. पण इकडच्याच काही गावगुंडांनी यांना घरात घुसून सगळ्यांना मारून टाकले. आणि तेव्हापासूनच या लोकांची आत्मा इकडेच फिरू लागली. येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यांना मारू लागले. स्थानिकांच्या मदतीने इकडे मारुतीरायाचे मंदिर बांधले आणि तेव्हापासून इकडे अलीकडे यांचा त्रास कमी होऊ लागला. मुळात ते इकडे येतच नसेल. तू वाचलीस कारण की तुला मारुतीरायाने वाचवले. असे ऐकताच रोहिणी ही जोरजोरात रडू लागली. त्या भटजीचे
आणि मारुतीरायाचे आभार मानले आणि पुन्हा त्या रस्त्याने कधीच नाही गेले. जर तुमच्यावर पण असं झालं तर मग काय कराल? ही कथा कशी होती मला नक्की सांगा. इंस्टाग्रामवर तुम्ही स्टोरी सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.